ज्या प्रियसीसाठी बायको मुलांना सोडले, 4 एकर जमीन विकली, तिने 10 वर्ष सोबत राहिल्यानंतर म्हातारा झाल्याचं सांगून दुसरा प्रियकर गाठला। यामुळे संतापलेल्या माजी प्रियकराने तिला एकलहरा शिवारामध्ये नेऊन तिचा खून केला आणि मृतदेह विहिरीमध्ये टाकून दिल्याची घटना 23 सप्टेंबर रोजी घडली होती। त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छडा लावून या प्रकरणातील आरोपीला बेड्या ठोकल्यात। गुन्हे शाखेचे निरीक्षक अविनाश आघाव यांनी उपनिरीक्षक अमोल म्हस्के यांच्या पथकाला वाळूचे मेडिसी परिसरात 5 ऑक्टोबर रोजी दुसऱ्या गुन्ह्याच्या तपासासाठी पाठवले होते। त्यावेळी त्या ठिकाणी मारिया सुरेश अल्हाट या महिलेची आत्महत्या नसून खून झाल्याचं समजलं। त्याच दिवशी त्या प्रकरणात गुन्हे शाखेने तपास सुरू केला। यात सुनील खरात याचे नाव समोर आले। चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला। त्याने दिलेल्या माहितीनुसार मारियाच्या पतीचे 12 वर्षापूर्वी निधन झाले। तिला पतीपासून एक मुलगी होती सुनील आणि ती 10 वर्षांपासून पती पत्नी सारखे राहत होते। तिच्यासाठी सुनीलने पत्नी मुलांना सोडून दिले, 4 एकर जमीन विकली। मारियाला सुनीलपासून 2 मुले झाली, मात्र ती काही दिवसांपासून त्याच्यापासून दूर राहू लागली। आपण आता बहीण भावासारखी राहू, तू म्हातारा झाला आहेस, असा तिने टोमणा मारला। यामुळे दुखावलेल्या सुनीलने तिला संपवण्याचं ठरवलं। दरम्यान त्याला मारियाचे सूत्र एका ठेकेदारासोबत जुळल्याचं समजलं। त्यामुळे संतापलेल्या सुनीलने तिला एकलहरा शिवारात नेले। त्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार केल्यानंतर मक्याच्या शेतातील चिखलात तोंड दाबून मारून टाकले, त्यानंतर प्रेत विहिरीत टाकून दिले। हा गुन्हा पोलीस आयुक्त डॉक्टर निखिल गुप्ता, उपायुक्त अपर्णा गीते यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेने उघडकीस आणलाय।